बापू हा गावी मजुरीचं काम करायचा, पण त्याच्या डोक्यावर सावकाराचं खूप कर्ज होतं. मजुरीचं काम करून मिळालेले पैसे हे तो त्याच्या कर्जाचं व्याज आणि त्याची मुद्दल फेडण्यातच वापरत होता. आता पोटापाण्याचा प्रश्न होता. त्यासाठी तो रात्रीचा अधिकच राखणदारीचं काम करायचा. तो आमराईतच एक चूल पेटवायचा आणि तिथेच रात्रीचं जेवण वगैरे करून आराम करायचा. रात्रीचे साधारण 10 वाजले होते. त्या रात्रीही तो त्याच्या सायकलीवरून बाबू काकाच्या आमराईकडे निघाला होता. त्याने सायकलीच्या हँडल समोरच एक टॉर्च अडकवली होती, जेणेकरून त्याला त्या टॉर्चच्या मदतीने समोरचा रस्ता नीट दिसू शकेल. तो त्या पायवाटेने सायकल चालवत पुढे निघाला. तो रस्ता तसा तर त्याच्या ओळखीचाच होता, पण रात्रीच्या वेळी अंधारातून जंगल सदृश्य भागातून प्रवास करताना त्याच्या मनात थोडीफार धाकधूक सुरू होती. बापूचे कान छोट्यातला छोटा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करत होते. त्याचे डोळे जंगलातील प्रत्येक छोट्या मोठ्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. तेव्हा अचानकच दुरून कुठून तरी बापूला एका बाईच्या रडण्याचा आवाज आल्यासारखं वाटलं. सुरुवातीला तर तो बापूला सायकलच्याच आवाजातून निर्माण झालेला एक भास वाटला, पण मग त्याने काही क्षणासाठी सायकल थांबवून पाहिली तर लांबून त्याला खरंच एका बाईच्या रडण्याचा आवाज आला. आवाज येणं स्पष्ट झालं असलं तरी तो आवाज नेमका कुठून येत होता हे मात्र त्याला कळत नव्हतं. बापूच्या अंगातून भीतीची एक लहर गेली. इतक्या रात्री कोण बाई मुद्दामून अशा जंगलात येईल? तिथे थांबणं हे बापूला आता फार धोक्याचं वाटू लागलं. त्याने लगेचच सायकलीचं पॅडल चालवायला सुरुवात केली. बापू घाबरला होता. त्याला घाम फुटला होता. त्याच्या अचानकच एक गोष्ट लक्षात आली. त्या पायवाटेने तो जसजसा पुढे जात होता तसतसा त्या बाईच्या रडण्याचा आवाज त्याला अजूनच स्पष्ट आणि मोठा ऐकू येत होता. बापूने घाबरून लगेचच त्याची सायकल थांबवली. सायकल अजून पुढे नेण्याची त्याची काही हिंमत होईना, म्हणून त्याने तिथूनच त्याची सायकल मागे वळवायला घेतली. सायकल मागे वळवत असताना टॉर्चच्या उजेडात त्याला एक बाई रस्त्याकडेला बसलेली दिसली. तिने तिचा चेहरा गुडघ्यात लपवला होता. दोन्ही हाताची पायाभोवती घडी घातली होती. केस पूर्ण मोकळे सोडले होते आणि खाली वाकल्यामुळे सर्व केस समोर आले होते. ती खूपच भेसूर आवाजात रडत होती. तिचा तो घोगरा आवाज खूपच भयानक वाटत होता. सायकल वळवत असताना टॉर्चचा उजेड सरळ तिच्या डोक्यावर पडला. तसं तिने झटकन मागे वळून पाहिलं. तिचा तो चेहरा, तिचे ते डोळे अंधारात फारच भयंकर वाटत होते. ती बापूकडे पाहून एकदा जोरात ओरडली. बापूने कशी तरी त्याची सायकल पाठी वळवली. पाठी पाहतो तर काय, ती बाई धावत बापूच्याच दिशेने येत होती. बापूने संपूर्ण शरीराचा जोर पायावर आणला आणि त्याने सायकलीवर त्याचे पॅडल जोरजोरात मारायला सुरुवात केली. एकदाचा सायकलीने वेग पकडला होता खरा, पण तोवर ती बाई बापूच्या सायकलीच्या अगदी जवळ येऊन पोहोचली होती. बापू भीतीने जोरजोरात हनुमान चालीसा बोलू लागला. तितक्यात तिने तिचा एक हात सायकलीच्या पाठच्या भागावर मारला, पण ती काही बापूच्या सायकलीला थांबवू शकली नाही. पण ती बराच वेळ बापूचा पाठलाग करत होती. अखेर ती अंधारात कुठे दिसेनाशी झाली. तिथे एक अशी अफवा होती की गावाबाहेरच्या काही माणसांनी बाहेरच्या एका बाईला त्या जंगलात मारून रातोरात पुरून टाकलं होतं. पण ती बाई कोण होती? ती माणसं कोण होती? प्रेत नेमकं कुठे पुरलं होतं? या घटनेचे पुरावे काय होते? हे कोणी पाहिलं होतं का? याची कोणाकडे काहीच माहिती नव्हती. पण त्या जंगलात त्या बाईचा अनुभव अनेकांना आला होता. बापू त्या रात्री आमराईत परत गेलाच नाही, पण दुसऱ्या रात्री त्याने त्याच वेळी पुन्हा आमराईत जाण्याचं धाडस केलं. यावेळी मात्र तो संपूर्ण प्रवासात मोठमोठ्याने हनुमान चालीसा बोलत होता. त्या पायवाटेने बापूने घाबरतच पण वेगात त्याची सायकल नेली. पण ती बाई किंवा तिच्या रडण्याचा आवाज त्याला त्या रात्री परत आलाच नाही. त्यानंतरही त्याने बरेच वर्ष त्याच पायवाटेने त्याच्या सायकलीवरून रात्रीचा प्रवास केला. बापूच्या लोखंडी सायकलीवर
आजही त्या बाईच्या नखांनी ओरबाडल्याच्या खुणा आहेत. त्या खुणा आजही तो प्रसंग त्याच्या मनात जिवंत ठेवतात. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.